आमच्या ह्या पत्रकार परिशदेचो विशय कितें आसा की आदींच आमी पळयलें की गोवा विधानसभेन सुद्दां एक विशय मोठ्या प्रमाणात घातलो पयल्याच दिसा, तो म्हणजे मिशन अस्मिता म्हणून जे आसा तेच्या अंडर तेंच्यांनी उत्तर प्रदेशचे पोलीस जे आसा तेंच्यांनी धर्मांतरण करणारे एक मोठे रॅकेट जे आसा तर ते एक्सपोज केल्लेले आसा। तर हे रॅकेट जे आसा ती हितून बऱ्याच जाणांक अटक केल्लेली आसा। हे सगळे कट्टरपंथीय असे सगळे लोक असले ह्या रॅकेटान। आणि महत्वाची गोष्ट म्हणजे गोव्यातल्यान एक जे आयेशा म्हणून नावाचे म्हणजे त्याचे दुसरे नाव आसा एस.बी. कृष्णा म्हणून, तर हेका पण अटक केली गेल्या। हातून एक महत्वाची गोष्ट ही आसा की गेले 1.5 वर्सां हे जे आयेशा म्हणून जे आसा तर ते गोव्यान आमच्या वास्तव्य करताले आणि असे आसून सुद्धा स्थानिक पोलिसांच्या ह्या नजरेक येयले ना। एक मोठी म्हणजे गंभीर आणि चिंतेची गोष्ट आसा। आम्ही हिची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आसा। त्याचे मुख्य कारण हे आसा की आता विधानसभेन मयेचे आमदार जे आसा श्री प्रेमेंद्र शेट यांच्यानी हो विषय जो आसा तो विधानसभेत उपस्थित केलो आणि त्याचबरोबर इतर आमदारांनी पण उपस्थित केलो। त्यामुळे हांव सगळ्यांचे अभिनंदन करता, कारण अशा सारखे राष्ट्रीय सुरक्षेक धरून ज्यो घटना घडटात खंयच्या राज्यांनी तर त्यो त्या विधानसभेत येवप ही खूप आवश्यकता आसा ती। तर आम्ही पळयता की हे जे धर्मांतरण जे आसा पळय तर हे धर्मांतरण खंय तरी हेका आळा बसपाक जाय। ह्या करता विधानसभेन जेन्ना हो विशय घातलो तेज्या नंतर गोव्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यानी आमच्या गोव्यान धर्मांतरण विरोधी कायद्याची आवश्यकता आसा अशें म्हणून त्यांच्यानी जी गरज जी आसा तर ती व्यक्त केली त्या ठिकाणी। तर आम्ही सगळे जाण डॉक्टर प्रमोद सावंत जे मुख्यमंत्री आसा त्यांच्या समवेत आसा आणि हो धर्मांतरण विरोधी कायदो जो आसा तो आमच्या गोव्यान जो आसा तो लागू जावपाक जाय, ही मागणी धरून आजची पत्रकार परिशद आसा।